कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. आत पळया आयचे खबरो. जोयडाच्या कुणबी भवनात 8 जानेवारी 2025 कंदमुळाचो महोत्सव. विविध रान कंदमुळाची वळख आणि आहारात वापर या बाबतीत जागृती आणि विक्री करसाठी 8 जानेवारी 2025 दिसा जोयडाच्या कुणबी भवनात रान कंदमुळाचो महोत्सव आयोजित केला. या उत्सवात 45 जातीपेक्षा जास्त जातीची कंदमुळा आणि विविध औषधी वनस्पतीचे प्रदर्शन उरतले. जोयडा तालुक्याचे अर्थकारण सुधारक आणि सेंद्रिय शेताक प्रोत्साहन दिवचे फायदेशीर जातले. हो महोत्सव जोयडा तालुका कुणबी समाज विकास संघाच्या मार्गदर्शनान काळी पर्यटन संस्था, काळी शेतकरी उत्पादक कंपनी, कंदमुळा उत्पादक शेतकरी संघ हेमगेल्या सहकार्यान आयोजित केला. या महोत्सवात हौशी खवयाक कंदमुळापासून तयार केलेल्या विविध पदार्थाची चवही चाखूक मेळटली. या महोत्सवात विक्रीक दवरलेल्या विविध कंदमुळाचे संकलन जोयडा तालुक्याच्या विविध गावांतल्या महिलाले स्टॉल उरतले असे प्रसार माध्यमाक कळयला. ಸರ್ಪ್ರೈಸ್ ನಾನು ಒಂದು ಆಯೋಜಕರಿಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಕರ್ನಾಟಕದ ಬೇರೆ ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಬೇರೆ ಒಂದು ಅನಿವಾರ್ಯ ಇರುತ್ತೆ, ಅವಾಗಷ್ಟೇ ಬಳಸುವಂತ ಒಂದು ಪದಾರ್ಥ ಆಗಿತ್ತು ನಮಗೆ ಕುರ್ಮಿ ಜನ. ಯಾಕೆಂತಂದ್ರೆ ತುಂಬಾ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿರುವಂಥದ್ದು, ಪದೇ ಪದೇ ಹೋಗಿ ತರಕಾರಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬರೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಪೌಷ್ಟಿಕ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ಕೂಡ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಆಗುತ್ತಿರುವಂಥದ್ದು ಸಂಘಟಕರಾದಂಥ ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಖುಷಿ ತಂದಿದೆ. ಬೆಳಗ್ಗೆ ಪಕ್ಕದ कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडा ब्लॉक काँग्रेस वतीन माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग हेमका श्रद्धांजली. देशाचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग हेमगेले निधन जाल्ल्यान देशातच न्ही तर जगभरातल्यान हळहळ व्यक्त जातीर आसा. जोयडा ब्लॉक काँग्रेस वतीन जोयडात तेमका श्रद्धांजली अर्पण केली. या वेळार जोयडा ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष मारुती पाटील हेमी सांगले की रिझर्व्ह बँकाचे गव्हर्नर, अर्थमंत्री, पंतप्रधान अशी विविध पदाचेर तेमी काम केला आणि देशवासियांक न्याय दिवचो प्रयत्न केला. भारताच्या राजकारणात स्वतःचे असे वेगळे स्थान निर्माण करतो प्रयत्न केला. अर्थशास्त्राच्या संबंधित विपुल लेखन सुद्धा केला. तेमी केल्ले कार्य देशवासियांच्या मनात कायम उरतले असे तेमी म्हणले. या वेळार राज्य काँग्रेस समितीचे अध्यक्ष सदानंद दबगार, युवा अध्यक्ष अक्षय रावल अवेडा, ग्रामपंचायत अध्यक्ष अरुण भगवतीराज, भवानी चव्हाण, शरणप्पा गद्दी, प्रभावती पाटणेकर आणि इतर प्रमुख हजर आशिले. अंगणवाडीच्या विद्यार्थिनीले सर्पान चाबून मरण. कारवार जिल्ह्याच्या मुदगोडच्या मारिकांबा नगरच्या अंगणवाडीत 5 वर्षाच्या विद्यार्थिनीला सर्पान चाबून मरण झाली दुर्दैवी घटना घडली. मयुरी कुंबलेनवर ही चली अंगणवाडी गेली तेन्ना लघवीसाठी म्हणून अंगणवाडी भायर बाजून गेल्ली. तेन्ना तेका सर्पान चाबून भोव मात्रेत ती अंगणवाडीत धांवन येयली आणि घडील घटना सांगली. ताबडतोब रिक्षात घालून उपचारासाठी तालुका आस्पत्रेत व्हरतानाच अर्ध वाटेरीत मयुरी हेमगेलो मृत्यू जाल्ल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. घटनास्थळार मुडगोड पोलिसांनी भेट दिवन या प्रकरणाचो तपास करते आसात.
रामनगर बापूजी पदवीपूर्व महाविद्यालयीन राष्ट्रीय सेवा योजनेचं विशेष शिबिराचा समारोप समारंभ. कारवार जिल्ह्याच्या रामनगर बापूजी ग्रामीण विकास समितीच्या पदवीपूर्व महाविद्यालयीन NSS घटकाच्या 2024-2025 वर्षाच्या 7 दिवसाच्या विशेष शिबिराचा समारोप समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या शिबिराचे उद्घाटन रामनगर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री शिवाजी गोसावी यांनी केले. मुख्य सोयरे म्हणून जोयडा तालुक्याचे BEO बशीर अहमद शेख यांनी ध्वजारोहण करून कार्यक्रमात चालना दिली. जोयडा BGVS चे प्राचार्य मंजुनाथ शेट्टी यांनी झाडाक उदक घालून शिबिराक प्रेरणा दिली. हो कार्यक्रम BGVS चे संस्थेचे सचिव मंजुनाथ पवार हेमगेल्या अध्यक्षतेत झाले. स्थानिक समितीचे अध्यक्ष नीलू सोलेकर आणि इतर मान्यवर हजर आशिले. शिबिराच्या सगळ्या स्वयंसेवकांक वेस्ट कोस्ट पेपर मिलाचे मॅनेजर राजेश तिवारी हेमी T-शर्ट दिले. प्रसार माध्यमाचे महत्त्व या विषयाचेर जोयडा तालुका पत्रकार संघटनेत भाग घेऊन विद्यार्थ्यांक पत्रकाराले यश आणि समस्येक कसे सामोरे वयचे हे जे मार्गदर्शन केले आणि इतर विविध विषयाचेर चर्चासत्र जाऊन हे शिबिर यशस्वी केल्याचे प्रसार माध्यमाक माहिती दिला. कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस अपोजिट दुर्गा बँक सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.